नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीच्या सायन्स या विषयाचं 9 नंबरचं लेसन पाहत आहोत. मोशन अँड टाइप्स ऑफ मोशन याचा पार्ट 2. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण नॉन लिनियर मोशन आणि त्याचबरोबर त्याचे काही टाइप्स असतील ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर स्पीडविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. नाव लेट अस स्टार्ट. The motion of an object that does not move in a straight line is called non-linear motion. आपण लिनियर मोशनचं पाहिलं की जे ऑब्जेक्ट एकदम स्ट्रेट लाईनमध्ये जात असेल त्याला लिनियर मोशन म्हटलं जातं. तर नॉन लिनियर मोशन म्हणजे काय, एखादा ऑब्जेक्ट असेल आणि ते स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला जाताना दिसत नाहीये, ते डायरेक्शन चेंज करतंय त्याचं, त्यामुळे एका रेषेत त्याचं जाणं नाहीये, त्याची मुवमेंट नाहीये, म्हणूनच त्याला नॉन लिनियर मोशन असं म्हटलं जातं. व्हॉट काइंड ऑफ मुवमेंट डज अ स्विंग इन अ पार्क शो. आता आपण एखादा झुला पाहिला पार्कमधला, तर ती मुवमेंट कोणती असेल, ती त्या झुल्याची हालचाल कोणती असेल. द स्विंग ऑलवेज कम्स बॅक फ्रॉम वन एंड टू द अदर एंड. इट टेक्स अबाउट द सेम टाइम फॉर इच स्विंग ऑर ऑसिलेशन. दिस मुवमेंट ऑफ अ स्विंग इज कॉल्ड ऑसिलेटरी मोशन. तर पहा, नॉन लिनियर मोशनमध्ये फर्स्ट आपण पाहणार आहोत ऑसिलेटरी मोशन. तर त्यात काय आहे, आपण जर एखाद्या पार्कमध्ये गेलो, झुला पाहिला, तर तो एक विशिष्ट वेळेमध्ये मागे पुढे होत असतो. एक वन एंड टू अदर एंड असं म्हटलं, म्हणजे परत एकदा ज्या ठिकाणाहून तो परत आलाय, परत त्याच ठिकाणी जाऊन परत तो रिव्हर्स होत असतो. अशा पद्धतीने त्या मूव्हमेंटला काय म्हटलं जातं, तर ऑसिलेशन म्हटलं जातं. धिस मूव्हमेंट ऑफ अ स्विंग इज कॉल्ड ऑसिलेटरी मोशन. हे तुम्ही लक्षात ठेवायचे. झुला, जो पार्कमधील झुला आहे त्याचं इथं एक एक्झाम्पल घेतलंय आणि त्या स्विंगच्या मूव्हमेंटला, त्या हालचालीलाच कोणतं मोशन म्हटलं गेलंय, ऑसिलेटरी मोशन. अजून असेच काही वेगळे एक्झाम्पल्स आपण पाहूयात. द मूव्हमेंट ऑफ द पेंड्युलम ऑफ अ क्लॉक. एक घड्याळ आहे, भिंतीवरचं घड्याळ आहे आणि बऱ्याच अशा घड्याळांना पेंड्युलम असतं, जे आपल्याला दिसतंय ते विशिष्ट वेळेमध्ये, विशिष्ट वेळेस काय करत असतं, एक टू अँड फ्रो, मागे पुढे ते हालत असतं. तर ते एक्झाम्पलसुद्धा ऑसिलेटरी मोशनचं आहे. द विंग्ज ऑफ अ बर्ड. आता बर्ड जेव्हा उडत असतो, पक्षी जेव्हा उडत असतो, तर तो एक त्याच्या पंखांची हालचाल आपल्याला करताना दिसून येतो. तर ती हालचालसुद्धा एक ऑसिलेटरी मोशनचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर द नीडल ऑफ अ स्यूइंग मशीन. आपण जे स्यूइंग मशीन आहे, कपडे शिवण्याचं जे मशीन आहे, ते जर आपण व्यवस्थित निरीक्षण त्याचं केलं, तर त्याची जी नीडल आहे, ती बरोबर विशिष्ट वेळाने वर खाली जेव्हा काही शिवलं जातंय, कापड शिवलं जातंय, त्यावेळेस ती नीडल वर खाली विशिष्ट वेळेमध्येही होत असते. ते सुद्धा एक ऑसिलेटरी मोशनचं एक्झाम्पल आहे. द व्हायब्रेटिंग डायफ्राम ऑफ अ तबला और ड्रम आर अल्सो एक्झाम्पल्स ऑफ ऑसिलेटरी मोशन. तबला वाजणे किंवा ड्रमचं वाजवणं, हे सुद्धा एक काय आहे, ऑसिलेटरी मोशनचं एक्झाम्पल आहे. तर पहा, ऑसिलेटरी मोशन कशाला म्हटलं जाईल. द मोशन ऑफ अ बॉडी दॅट इज ऑसिलेटिंग, दॅट इज स्विंगिंग बॅक अँड फोर्थ इज कॉल्ड ऑसिलेटरी मोशन. ऑसिलेशन म्हणजे काय, बॅक आणि फोर्थ, पुढे मागे होणं, तर त्याला ऑसिलेशन म्हटलं जातं. आणि ऑसिलेटरी मोशन म्हणजे काय, तर स्विंगिंग बॅक अँड फोर्थ इज कॉल्ड ऑसिलेटरी मोशन. तर पहा, काही पिक्चर्स इथं दिलेले आहेत. ऑब्झर्व अँड डिस्कस म्हटलेले, निरीक्षण करायचं आहे आणि चर्चा करायची. आपण हे वरील एक मुलगा आणि एक मुलगी दिसते, एक प्रकारचा स्विंग आहे तो. आपण सर्कसीमध्ये आपण हे पाहिलं असेल कदाचित. तर त्यानंतर पहा, खाली पेंड्युलम म्हणजे क्लॉक्स दिलेले आहेत, त्यांचे पेंड्युलम पण दिसत आहेत तुम्हाला. त्यानंतर एक जायंट व्हील दिलेलं आहे पहा. त्यानंतर बर्ड्स उडताना दिसत आहेत. असे भरपूर एक्झाम्पल्स आहेत. फॅन दाखवलेला आहे. ओके. तर अशा पद्धतीने वेगवेगळे एक्झाम्पल्स आपल्याला इथं दिलेले आहेत. आता पाहूयात. द हँड्स ऑफ अ क्लॉक मूव्ह इन अ सर्क्युलर मॅनर. सिमिलरली अ फॅन, अ जायंट व्हील अँड अ मेरी गो राउंड कंप्लीट ईच राउंड अलॉंग अ सर्क्युलर रूट. जर आपण पाहिलं तर क्लॉकचे हँड्स म्हटलेले आहेत. म्हणजे काय, लाँग हँड, शॉर्ट हँड, म्हणजे घड्याळाचे जे काटे आहेत ते विशिष्ट दिशेने विशिष्ट वेळेत एक राउंड पूर्ण करत असतात. तसंच जायंट व्हीलचं सुद्धा असतं, मेरी गो राउंडचं सुद्धा असतं, फॅनचं सुद्धा असतं. विशिष्ट वेळेमध्ये तो एक राउंड पूर्ण करत असतो. आणि
एकाच विशिष्ट दिशेने ते फिरत असतात. त्यांचा एक सर्क्युलर रूट असतो. इन अवर डे टू डे लाईफ वी कम अक्रॉस मेनी एक्झाम्पल्स ऑफ ऑब्जेक्ट्स दॅट ट्रेस अ सर्क्युलर पाथ. अशाच आपल्या रोजच्या जीवनामध्ये वेगवेगळे उदाहरणं आपल्याला या सर्क्युलर मूव्हमेंटविषयी पाहायला मिळतील. विच अदर एक्झाम्पल्स ऑफ सर्क्युलर मोशन कॅन यू गिव्ह? अजून तुम्ही वेगवेगळे कोणते एक्झाम्पल्स इथं सर्क्युलर मोशनचे देऊ शकतात? फॉर एक्झाम्पल, एखाद्या सायकलीचं चाक आहे, ते एक विशिष्ट दिशेने सर्क्युलर मूव्हमेंट त्याची होत असते. त्यानंतर पहा, वी सी फ्रॉम these एक्झाम्पल्स ऑफ ऑसिलेटरी मोशन अँड सर्क्युलर मोशन दॅट सम ऑब्जेक्ट्स कंप्लीट वन राउंड और वन ऑसिलेशन इन अ फिक्स्ड पिरियड ऑफ टाईम. तर पहा, फिक्स्ड पिरियड ऑफ टाईम म्हणजे एक सर्क्युलेशन पूर्ण होण्यासाठी, एक सर्कल पूर्ण होण्यासाठी एक फिक्स पिरियड असतो. फॉर एक्झाम्पल, द मिनिट हँड ऑफ अ क्लॉक completes one round in exactly 60 minutes every time, while a merry-go-round also completes every round in the same period of time. Such motion is called periodic motion. तर फिक्स्ड पिरियडमध्ये त्यांची पूर्ण एक सर्कल तिथं होत असतं, म्हणूनच त्याला काय म्हटलं गेलेलं आहे? पिरियडिक मोशन म्हटलं गेलेलं आहे. सच मोशन इज कॉल्ड पिरियडिक मोशन. आता एक्झाम्पल्स त्यांनी कशा-कशाचे दिलेले? मेरी गो राउंड, त्यानंतर मिनिट हँड जर पाहिला आपण, मिनिट काटा जर पाहिला घड्याळाचा, तर तो बरोबर एक सर्कल पूर्ण करण्यास 60 मिनिट्स घेत असतो. 1 तास बरोबर 60 मिनिट्स 1 हॉवर अशा पद्धतीने तो आपल्याला अगेन अँड अगेन फिरताना दिसतोय. तर त्याच मोशनला काय म्हटलं जातं? पिरियडिक मोशन. विशिष्ट टाईममध्ये ते सर्कल पूर्ण होत असतं आणि परत-परत त्याच पद्धतीने ते पूर्ण होताना दिसतं. त्यानंतर पहा, द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अलोंग अ सर्क्युलर पाथ इज कॉल्ड सर्क्युलर मोशन. ही सर्क्युलर मोशनची डेफिनेशन आहे, व्याख्या आहे. द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अलोंग अ सर्क्युलर पाथ. एक सर्क्युलर पाथ, एक त्यांची जी मार्ग आहे, दिशा आहे, तो कसा आहे? सर्क्युलेटरी आहे. तर एक त्या वस्तूचं जी मोशन आहे, ती हालचाल आहे, ती सर्क्युलर पाथने जर होत असेल, त्या मार्गाने जर होत असेल, तर त्याला सर्क्युलर मोशन असं म्हटलं जातं. द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट विच पासेस थ्रू अ सर्टन पॉइंट अगेन अँड अगेन आफ्टर अ फिक्स्ड पिरियड ऑफ टाईम इज कॉल्ड पिरियडिक मोशन. आणि एका फिक्स्ड पिरियडमध्ये अगेन अँड अगेन ते ऑब्जेक्ट त्या सर्टन पॉइंटवरनं पास होत जात असतं. तर त्या पिरियड टाईम तिथं असल्याकारणाने पिरियडिक मोशन तिथं आपल्याला तयार होताना दिसून येते. आता दुसरे एक्झाम्पल पहा. एक मुलगी बटरफ्लाय पकडताना दिसते आणि एक मुलगा आहे तो काय करताना दिसतोय? बॉल खेळताना दिसतोय आपल्याला. ओके. तर काय म्हटलंय? व्हाईल चेझिंग अ बटरफ्लाय इन अ गार्डन, डू यू रन अलोंग अ डेफिनेट पाथ और इन द सेम डायरेक्शन ऑल द टाईम? जेव्हा तुम्ही एखाद्या बटरफ्लायला गार्डनमध्ये पकडत असाल, तर एकाच दिशेने तुम्ही जाणार आहात का? किंवा एकाच डायरेक्शनने, एकाच पाथने, डेफिनेट पाथनेच जाणार आहेत का? निश्चित असा तुमचा मार्ग आहे का? नाही, कारण ते बटरफ्लाय कोणत्या दिशेला उडेल, कोणत्या फुलावर बसेल, याची आपल्याला आयडिया नाहीये. तर ते जसं उडत जाणार आहे, तसं-तसं आपला मार्गसुद्धा चेंज होत जाणार आहे. आपली डायरेक्शन चेंज होत जाणार आहे. तर नॉट रिअली. अ बटरफ्लाय कॉन्स्टंटली flits from one flower to another. There is no definite direction to its motion. Such motion is called random motion. आता विशिष्ट असा पाथ नाहीये. त्यानंतर विशिष्ट अशी डायरेक्शन राहणार नाही, दिशा राहणार नाही. ते बटरफ्लाय ज्या मार्गाला जाईल, ज्या दिशेला जाईल, त्या दिशेने आपण त्याला पकडणार आहोत. म्हणजे ही मोशन कोणती झाली तर? त्याला म्हटलं जातंय रँडम मोशन. ओके. द मोशन दॅट चेंजेस इट्स डायरेक्शन अँड स्पीड. आता ते जर एका झाडावरून पटकन लांबच्या झाडावर गेलं, आपण पटकन तिथं पळत जाणार आहेत, आपला स्पीड पळण्याचा वाढणार आहे. अशा पद्धतीने स्पीडसुद्धा चेंज होतोय, डायरेक्शन चेंज होते. कंटिन्युअली इज कॉल्ड रँडम मोशन. तर ही रँडम मोशनची डेफिनेशन तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायची. महत्त्वाचे पॉइंट्स तुम्ही लिहत चालायचे आहेत बाळांनो. द मोशन दॅट चेंजेस इट्स डायरेक्शन अँड स्पीड कंटिन्युअली इज कॉल्ड रँडम मोशन. ही रँडम मोशनची डेफिनेशन झाली आहे. त्यानंतर पहा, द मोशन ऑफ द प्लेयर्स इन अ गेम ऑफ फुटबॉल इज अल्सो ऑफ दिस टाईप. हां, तर फुटबॉल जेव्हा आपण खेळतोय, तर कोणी कोणत्या दिशेने मारला हे निश्चित सांगता येणार नाही. म्हणजे कोण कोणत्या दिशेने मारेल हेच आपल्याला सांगता येणार नाही. त्याची दिशा नेहमी बदलत असणार आहे, स्पीड बदलत असणार आहे आणि हे कंटिन्युअली होणार आहे, परत-परत होणार आहे. म्हणूनच द मोशन ऑफ अ crawling baby or a wandering animal is also random motion.
तर फुटबॉल प्लेयर जो असेल, तर तो जेव्हा खेळतोय फुटबॉल त्यावेळची जी मोशन असेल ती रँडम मोशन असेल. त्यानंतर एखादं बेबी लहान मूल आहे ते क्रॉलिंग करतंय, अगदी त्याच्या गुडघ्यांवर चालतंय, ते कोणत्या दिशेने जाईल, कोणत्या स्पीडने जाईल हे फिक्स नाही आहे. त्याचबरोबर वॉन्डरिंग ॲनिमल भटकणारे प्राणी आहेत. कधी इकडच्या दिशेला वळणार, तर कधी तिकडच्या, कधी फास्ट चालणार, तर कधी स्लो. अशा पद्धतीने वॉन्डरिंग ॲनिमल्स जे आहेत त्यांचं जी मूव्हमेंट असणार आहे ती सुद्धा रँडम मोशन म्हणून म्हटली जाणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत स्पीडविषयी. तर अशा पद्धतीने नॉन लिनियर मोशनमध्ये आपण कोणकोणते एक्झाम्पल्स पाहिले, तर ऑसिलेटरी मोशन पाहिलं त्यात. त्यानंतर आपण सर्क्युलेटरी मोशन पाहिलं. त्यानंतर अजून कोणतं पाहिलं, तर रँडम मोशन पाहिलं आहे. अशा पद्धतीने हे तिघंही तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, त्यांचे डेफिनेशन लक्षात ठेवायचे आहेत. आणि महत्त्वाचा पॉइंट आहे आता हा स्पीड. स्पीड म्हणजे काय, तर वेग. A bus covers the distance of about 200 kilometers from Solapur to Pune in 5 hours. How much distance does the bus cover in 1 hour? तर इथं प्रश्न काय विचारलाय, एक बस आहे आणि तिने 200 किलोमीटर्स अंतर सोलापूर टू पुणे कव्हर केलेलं आहे. ओके, किती वेळामध्ये? 5 हॉवर्समध्ये, 5 तासामध्ये ती 200 किलोमीटर चालली आहे. तर एका तासात ती किती चालली आहे, किती अंतर तिने कव्हर केलेलं आहे किंवा किती अंतर तिने ट्रॅव्हल केलं आहे. ओके, तर हे कसं काढता येणार आहे? स्पीडचा फॉर्म्युला दिला आहे. स्पीड कसा काढायचा, तर डिस्टन्स ट्रॅव्हर्स अपॉन टाईम रिक्वायर्ड फॉर ट्रॅव्हर्सिंग द डिस्टन्स. तर युनिट ऑफ स्पीड कोणकोणते दिले आहेत? किलोमीटर आहे, हवर आहे, मीटर, सेकंद. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला, 200 किलोमीटर ते अंतर ट्रॅव्हल झालेलं आहे त्या बसकडनं. म्हणून काय करायचं इथं, स्पीड इज इक्वल टू 200 अपॉन 5. ओके, तर आपण जर पाहिलं तर 5 4 जा 20 40 म्हणजे किती अंतर येईल ते 1 हवरमध्ये 40 किलोमीटर त्या बसने ट्रॅव्हल केलेलं आहे. ओके, तर आपल्याला प्रश्न कोणता विचारण्यात आला, हाऊ मच डिस्टन्स डज द बस कव्हर इन 1 हवर. एका तासामध्ये किती डिस्टन्स कव्हर केलेलं आहे त्या बसने, तर 40 किलोमीटरचं. ओके, while solving the example we take the ratio of the distance traversed and the time required to traverse that distance. आपण तसंच केलंय. From this ratio we come to know the distance traversed by the bus in 1 unit of time. तर आपल्याला लक्षात आलेलं आहे की 1 हवरमध्ये 40 किलोमीटर ती बस चालली आहे. ऑलवेज रिमेंबर मध्ये काय म्हटलंय, अ मूव्हिंग ऑब्जेक्ट मे नॉट हॅव ओनली वन टाईप ऑफ मोशन. आता एखादं मूव्हिंग ऑब्जेक्ट आहे आणि हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जे मूव्हिंग ऑब्जेक्ट आहे प्रत्येक वेळेस एकाच टाईपच्या मोशनमध्ये ते नसतं. आता फॉर एक्झाम्पल आपण बस घेऊयात. आता बस जाते एका स्ट्रेट लाईनमध्ये, तर ते मोशन कोणतं झालंय, लिनियर मोशन. ओके, त्यानंतर बस रस्ते फक्त स्ट्रेट लाईनमध्येच असतात का, वळणावळणाचे सुद्धा असतात. तर एखाद्या बसने टर्न घेतलेला आहे एका दिशेला वगैरे किंवा एखादा राऊंड पूर्ण केलेला आहे, तर त्यावेळेस वेगवेगळे मोशन्स तिथं आपल्याला पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, पार्ट 2 आपण कंप्लीट केला आहे आणि पुढच्या पार्टमध्ये या लेसनचे सगळे क्वेश्चन्स आणि आन्सर्स आपण पाहणार आहोत. तुम्हाला लेसन नक्की समजला असेल. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर हेच ट्रान्सलेशन हिंदीमध्ये हवं असेल तसंही तुम्ही कमेंट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंट्ससुद्धा. ओके, थँक्यू.